निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। गोष्ट 5. शिवबांचे सीमोल्लंघन। मुलांनो, चला आज आपण आणखीन एक छानशी गोष्ट ऐकूयात। आणि मुलांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजची ही गोष्ट आपल्या शिवाजी महाराजांची आहे, छत्रपती शिवाजी राजांची। आणि ती सुद्धा त्यांच्या लहानपणातली गोष्ट आहे बरं का ही। हां, पण लहानपण म्हणजे अगदी त्यांच्या खूपच लहानपणाची नाहीये ही गोष्ट। साधारण 14-15 वर्षांचं वय होतं त्यावेळी शिवबांचं। त्यावेळची ही गोष्ट। शिवबांच्या आईचं नाव जिजाऊ बरं का मुलांनो। मोठी विलक्षण होती ही शिवबांची आई। स्वराज्याचं वेड लागलं होतं त्यांना। स्वराज्य, आता हे स्वराज्य म्हणजे नेमकं काय ते सांगितलं पाहिजे नाही का तुम्हाला। नीट ऐका हं। स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य। स्वतःचं म्हणजे अगदी आपलंच राज्य। आपणच आपल्या राज्याचे, आपल्या देशाचे मालक असणं म्हणजे स्वराज्य। पण शिवबांच्या काळात आपल्या देशातले लोक स्वतंत्र नव्हते। आपल्या देशाचा राज्यकारभार दुसऱ्याच कुठल्या तरी बाहेरच्या देशातून आपल्या देशात आलेल्या राजांकडून चालवला जात होता। त्यामुळं व्हायचं असं की इथल्या माणसांना मान सन्मानानं स्वतःच्या मनासारखं जगताच येत नव्हतं। हो ना, म्हणजे तसं ते जगणं दुःखाचं, त्रासाचं, अपमानाचंच होतं ना। आणि नेमकं हे जगणं जिजाऊंना खटकत होतं, आवडत नव्हतं, पटत नव्हतं। म्हणूनच त्यांनी शिवबांच्या अगदी लहानपणापासूनच त्यांना पुन्हा पुन्हा असंच शिकवलं होतं की शिवबा, तू या इतर बादशहांच्या ताब्यात राहायचं नाही, तू आपलं स्वतःचं राज्य निर्माण करायचं आहेस। जिजाऊंनी शिवबांना हे असं नुसतं सांगितलंच नव्हतं, तर त्यासाठी त्यांनी शिवबांना खूप काही शिकवलं होतं। अजूनही खूप काही शिकवतच होत्या, सांगत होत्या। त्यांचं मन आणि मनगट ताकदवान करत होत्या। स्वतःचं राज्य निर्माण करायचंच हे स्वप्न जिजाऊ आपल्या मुलाच्या मनात फुलवत होत्या, खुलवत होत्या, उमलवत होत्या। मुलांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे तुम्हाला। ती सांगितली की आजची ही शिवबांचे सीमोल्लंघन ही गोष्ट एकदम छानपैकी लक्षात येईल। त्या काळी म्हणजे 300-400 वर्षांपूर्वी असं समजलं जायचं की ज्या राजाजवळ जास्त किल्ले तो राजा मोठा राजा, शक्तिवान राजा। किल्ला म्हणजे एखाद्या खूप मोठ्या पर्वतावरची, डोंगरावरची एक अशी जागा की जिथे खूप माणसं व्यवस्थितपणे, सुरक्षितपणे राहू शकतील। कारण असा किल्ला शत्रूपासून खूप सुरक्षित असतो। शत्रू सहजासहजी किल्ल्यावर येऊच शकत नाही।
त्यामुळं किल्ल्यावर राहणाऱ्याला शत्रूचं भय नसतं. शिवाय त्या किल्ल्यावरचा जो मुख्य अधिकारी असतो त्याचा कंट्रोल त्या किल्ल्याच्या सभोवती असणाऱ्या सगळ्या प्रदेशावरही असतो. तो प्रदेश त्याच्याच ताब्यात असतो. ते त्याचंच राज्य असतं. यालाच तर स्वराज्य म्हणायचं. पण पण असा एकही किल्ला त्यावेळी शिवबांकडे नव्हता. पुणे नावाच्या शहरात शिवबा राहत होते. लाल महाल असं त्यांच्या त्या वाड्याचं नाव होतं. खूप मोठा वाडा होता तो. पण किल्ला मात्र एकही नव्हता शिवबांकडे त्यावेळी. त्यामुळे स्वराज्य जर निर्माण करायचं असेल तर काही किल्ले शिवबांकडे असायलाच हवे होते. म्हणजे मग आपोआपच त्या किल्ल्यांभोवतीचा सगळा भूप्रदेशही शिवबांचाच झाला असता. आणि मग त्यामुळं त्या संपूर्ण भूप्रदेशात राहणाऱ्या लोकांना त्यांचं स्वतःचं राज्य मिळालं असतं. या आपल्या राज्यात, स्वराज्यात त्यांना मोठ्या सुखानं राहता आलं असतं. जिजाऊ आणि शिवबा त्याच तर धडपडीत होते. एखादा भक्कम किल्ला जिंकायच्या प्रयत्नात होते. अर्थातच हे काम एकटे शिवबा करू शकले नसते. त्यांना इतरांचीही मदत हवी होतीच. त्यासाठीच तर त्यांनी पुण्याच्या आसपासच्या वाड्या वस्त्यांवरच्या तरुण मुलांशी दोस्ती केली होती. हे त्यांचे सवंगडी सुद्धा शिवबांच्या नादानं शिवबांसारखेच स्वराज्यासाठी वेडे झाले होते. दिवसभर व्यायाम करायचा, लढाईचं शिक्षण घ्यायचं, रानावनात डोंगरदऱ्यात फिरायचं, सगळीकडं बारीक नजर ठेवायची आणि स्वराज्यासाठी कुठं, काय, कधी, कसं करता येईल याच्याच गोष्टी करायच्या. आणि आणि एके दिवशी त्यांचं ठरलं हे की आता थांबायचं नाही, आता सुरुवात करायची. कशाची सुरुवात? तर प्रत्यक्ष स्वराज्य निर्माण करण्याची सुरुवात. त्यासाठीच तर शिवबांनी एक डोंगरी किल्ला बरोबर हेरून ठेवला होता. त्या किल्ल्याचं नाव होतं तोरणा. पुण्यापासून हा किल्ला तसा फार दूर नव्हता, पण फार जवळही नव्हता. पण खूप उंच होता तो किल्ला, उंचच उंच. आणि त्या डोंगरावर तो किल्लाही पसरला होता, भरपूर लांब रुंद. किल्ल्यावर भक्कम तट होते, ठिकठिकाणी बुरुजही होते. तट म्हणजे भिंती आणि बुरुज म्हणजे त्या भिंतीला तटाला लागूनच केलेलं दगडांचं गोलाकार भक्कम बांधकाम. या बुरुजांवर तोफा ठेवल्या जातात आणि त्यातून युद्धाच्या वेळी तोफगोळ्यांचा मारा शत्रूवर केला जातो. तोफगोळ्यांच्या नुसत्या आवाजानेच शत्रूच्या छातीत धडकी भरत असे. तोरणा किल्ल्याच्या त्या भक्कम तटबंदीला काही दरवाजेही होते. किल्ल्याच्या सभोवती खोल खोल दऱ्या, उंच उंच कडे, भक्कम बांधकाम. एकूणच तो तोरणा किल्ला स्वराज्याची सुरुवात करण्यासाठी खूपच उत्तम होता. पण मुलांनो, गंमत म्हणजे इतका भक्कम किल्ला इतक्या मोक्याच्या जागेवर असूनही तो किल्ला ज्या बादशहाच्या ताब्यात होता त्या बादशहाचं मात्र या किल्ल्याकडे मुळीच लक्ष नव्हतं. त्याला तो किल्ला अगदीच बिनमहत्वाचा वाटत होता. म्हणूनच की काय, त्या किल्ल्यावर ना सैनिक होते ना पहारेकरी, ना तोफा होता ना दारुगोळा. कसलीही व्यवस्था नव्हती तिथं. फार भकास पडला होता तो किल्ला. पण नेमकी हीच गोष्ट शिवबांच्या पथ्यावर पडली होती. किल्ल्याची ही वाईट अवस्था शिवबांनी नेमकी हेरली होती. त्यांच्या दृष्टीने खरं तर हीच एक मोठी संधी होती. शिवबांनी ठरवलं, हीच ती नेमकी वेळ, योग्य वेळ, योग्य संधी. आता झडप घालायचीच. लगेच तोरणा ताब्यात घ्यायचा, जिंकायचा, स्वराज्याची सुरुवात इथूनच करायची. तोरणा जिंकायचा मुहूर्त ठरला. नक्की झाला. पण सगळं कसं? गुपचूप. या कानाची खबर त्या कानाला नाही.
पण तयारी मात्र जय्यत. शिवबांचे जीवाचे जिवलक एकत्र जमले. शिवबांचं सिंहबळ सवंगड्यांच्या पाठीशी उभं होतं. किल्ल्यावर देवीचं मंदिर होतं. तिचं नाव तोरणजाई देवी. तिचे आशीर्वाद शिवबांच्या पाठीशी होते. खरं तर शिवबांकडं त्यावेळी तोफा, दारुगोळा, भरपूर शस्त्र असं काहीच नव्हतं. तरीही त्यानं हा खेळ मांडला होता. खेळ स्वराज्याचा. खेळ स्वराज्याचं तोरण बांधण्याचा. मग काय, जमले सगळे पठ्ठे. रोजच्या सवंगड्यांच्या शिवाय इतरही कितीतरी मावळे आले होते. शिवबांचं हे सैन्य निघालं पुण्याहून तोरणगडाच्या दिशेनं. स्वराज्याची मोहीम जणू त्याच क्षणी सुरू झाली होती. खरं तर तो एक फार मोठा ऐतिहासिक क्षण होता. महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोलच बदलून टाकणारा दिव्य क्षण. शिवयुगाचा शुभारंभ करणारा देदीप्यमान क्षण होता तो. 1.5-2 तासातच हे सैन्य प्रथम तोरण्याच्या पायथ्याशी आणि नंतर थोड्याच वेळात प्रत्यक्ष किल्ल्यावर देखील पोचलं सुद्धा. गड बेसावध होता, सुस्त होता. कुणालाही काहीही कळायच्या आत शिवबांनी गड आपल्या ताब्यात घेतला सुद्धा. गडावर कब्जा केला. एका मावळ्यानं किल्ल्याच्या मुख्य दरवाजावर भगवा झेंडा फडकवला. केवढा आनंदाचा क्षण, केवढा अभिमानाचा क्षण, स्वराज्याच्या आगमनाचा क्षण. नगारे वाजू लागले, ढोल ताशांचा दणदणाट उडाला. हर हर महादेवच्या घोषणांनी तोरण्याचा आसमंत दुमदुमून निघाला. पण शिवबा सावध होते. विजयाच्या उत्सवात, आनंदाच्या उत्साहात ते आपलं कर्तव्य विसरले नव्हते. त्यांनी ताबडतोब किल्ल्यावर सर्वत्र आपले पहारेकरी नेमले. कारभाऱ्यांच्या नेमणुका केल्या, कामं वाटून दिली. किल्ल्याच्या सुरक्षिततेसाठी जे जे करणं शक्य होतं ते केलं. स्वराज्याचा कारभार सुरू देखील केला. स्वराज्यासाठी शिवबांनी उचललेलं हे पहिलं पाऊल तसं खूपच जोखमीचं होतं, अवघड होतं, अभूतपूर्व होतं. तोरणजाई देवीचा आशीर्वाद सुफल झाला होता. आई तुळजाभवानीवरील श्रद्धा आणि निष्ठा फळाला आली होती. स्वराज्य हा नुसता एक शब्दही उच्चारण्याचं धाडस ज्या काळात कोणीही करत नव्हतं, त्या काळात अवघं 15 वर्षाचं वय असलेल्या शिवबांनी स्वराज्य प्रत्यक्षात आणलं होतं. आता स्वातंत्र्याची पहाट झाली होती. गुलामगिरी संपली होती. सीमोल्लंघन झालं होतं. स्वातंत्र्याचं सोनं शिवबांनी लुटलं होतं. भगवा झेंडा मोठ्या दिमाखानं फडकू लागला होता. पण तुळजाभवानीची कृपा इथंच संपली नव्हती. कारण तिच्याच कृपेनं एक फार फार चांगली घटना लवकरच घडली. कोणती बरं? सांगते, ऐका. तोरणा जिंकल्यानंतर एकदा एका चांगल्या मुहूर्तावर शिवबांनी तोरणा किल्ल्यावर किल्ल्याच्या मजबूतीचं बांधकाम सुरू केलं. मजूर कुदळ फावड्यानं जमिनी उकरत होते आणि अचानक खणखण असा आवाज झाला. त्या मजुरानं आजूबाजूनं जपून जपून खोदकाम केलं. बघतात तर काय, सोन्याच्या मोहरांनी तुडुंब भरलेला हंडा होता तिथं. गंमत म्हणजे त्यातल्या एकाही मोहरेला म्हणजेच नाण्याला एकाही मावळ्यानं बोट सुद्धा लावलं नाही. शिवबांनी ठरवलं, स्वराज्याचं धन स्वराज्यालाच द्यायचं. म्हणूनच त्यांनी तोरणा किल्ल्यापासून 2.5 कोस दूर असलेल्या डोंगरावरचा एक किल्ला अशीच झडप टाकून ताब्यात घेतला आणि त्याही किल्ल्याचे बांधकाम दुरुस्ती सुरू केली. हा तोच किल्ला जो नंतर राजगड म्हणून ओळखला जाऊ लागला आणि स्वराज्याची राजधानी म्हणूनही. मुलांनो, तोरणा किल्ला जिंकणं हे एका अर्थानं शिवबांनी स्वराज्यासाठी केलेलं एक प्रकारचं सीमोल्लंघनच ठरलं. भविष्यकाळात याच शिवबांनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी
महाराष्ट्रातील कित्येक गडकिल्ले जिंकले, स्वराज्य निर्माण केलं. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.